राशीप्रमाणे नवग्रहांच्या अंगठ्या व लॉकेट्स मिळतील। SM मडकईकर सुवर्णाकार अस्सल अष्टधातूपासून निर्मित राशीप्रमाणे स्टोन आणि चांदीची लॉकेट्स उपलब्ध। नजरेसाठी लागणारे डोळ्याचे लॉकेट व अंगठी उपलब्ध। नवरत्न लहान व मोठ्या साईज मध्ये मिळतील। नवरत्न पेंडंट पंचधातूच्या अंगठ्या उपलब्ध। नवग्रहाचे ओम स्वस्तिक स्टोन बनवलेले लॉकेट मिळेल। पुष्कराज, पाचू, पोवळे, माणिक, हिरा, नीलम आदी सर्व प्रकारची लॉकेट्स, रुद्राक्षांच्या माळा उपलब्ध। चांदीच्या ग्रहांच्या व पंचधातूच्या अंगठ्या बनवून मिळतील। लहान मुलांच्या गळ्यातील चांदीचे चंद्र लॉकेट आणि मोती बसवून मिळेल। लेडीजसाठी पंचधातूची शिवलिंगाची अंगठी उपलब्ध। नवीन वास्तूसाठी लागणारी सर्व प्रकारची यंत्र मिळतील। लक्ष्मी यंत्र, महालक्ष्मी यंत्र, श्रीयंत्र सर्व प्रकारची यंत्र मिळतील। धार्मिक विधी, वास्तुशांतीसाठी लागणाऱ्या वास्तू प्रतिमा, सोनं, नाणं, तांब्याचा पैसा, नागाची प्रतिमा उपलब्ध। SM मडकईकर सुवर्णकार सावंतवाडी व कुडाळ नगरीत आमच्या शाखा। 1 ग्रॅम दागिन्याचं शोरूम, सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामासाठीच्या हत्यारांचं दालन। शोरूमचा पत्ता SM मडकईकर सुवर्णकार, उभा बाजार, सावंतवाडी। कुडाळ शोरूम पान बाजार, स्टेट बँकेच्या बाजूला, कुडाळ। SM मडकईकर सुवर्णकार, प्रोप्रायटर श्याम सुंदर मडकईकर। संपर्क विराग मडकईकर 84 11 93 04 37 किंवा वैष्णवी मडकईकर 77 96 69 54 48।